नमस्कार गावातल्यानो, आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनेलवर तुमचा मनापासून स्वागत असा। तर आजचो व्हिडिओ आमची गावातली सार्वजनिक पारंपरिक शेवटची आरती असा, त्याचो व्हिडिओ मी बनवलेलो असय आणि आरती नंतर आम्ही जागरण करूक जी मजा करतो ना ती पण दाखवलेली असा। तो व्हिडिओ नक्की आवर्जून पूर्ण बघा आणि या चॅनेलवर नवीन इला असलास तर चॅनेल आधी सबस्क्राइब करा आणि ती घंटा दाबा। आता घंटा कशी दाबतलास त्याच्यासाठी चॅनेल आधी सबस्क्राइब करू गयो, मग तुमका घंटेचा ऑप्शन येतला। तर दाबलास ना की मी व्हिडिओ टाकलाय ना पुढचे व्हिडिओ कधी पण की पहिला नोटिफिकेशन तुमका येतला, म्हणजे मी केव्हा पण व्हिडिओ टाकलाय की जमातला तुमका लगेच। आणि YouTube व्यतिरिक्त इंस्टाग्राम आणि फेसबुक वर पण आपला पेज आ, थंय जाऊन फॉलो आणि लाईक करा। चला आता आरतीक सुरुवात करूया। येतले आता सगळे आरतीक। चला इले आरती। आरती पूर्ण ऐका, 100% तुमका आवडतली आरती।
प्रसादाक कॉकटेल दिसता यांच्याकडे. असा गावाकडे मजा असता. काय नाही काय भारीतला खाऊक गावता आरती झाल्या. हे बघा सगळे बाहेर बसून कॉकटेल खात. ही अशी मजा असता आमच्या इकडच्या जागरणात. आता फटाके बिटाके आणले नाही, आता वाजवतलेत बघा. जागरण करतलो म्हणजे काय, उद्या सगळे आमच्या इकडचे गणपती चालले. उद्या 11वा दिवस. 11व्या दिवशी बरेचसे गणपती जातात, सगळेच जातात बरेचसे मतलब तरी. त्याच्यामुळे मग आज जरा जागरण करतलो. उद्यापासून काय घरातच बसायचा. पाऊस फुटल्यावर पळाले बघ कसे, नाही त्यांका हिरशी पुढे पुढे धावतले पाऊसला. आता व्हिडिओ कसो वाटलो ना तो कमेंट मध्ये नक्की सांगा. आम्ही काय काय मजा करतो तर सगळा दाखवण्याचा मी प्रयत्न केलंय माझ्यापर्यंत. पण तुमका कसो वाटलो व्हिडिओ तो नक्की सांगा. आणि फेसबुक इंस्टाग्राम वर आपले पेज असत, थंय जाऊन फॉलो आणि लाईक करा. आणि या व्हिडिओक लाईक केल्याशिवाय जायचा ना, आधीच सांगतो. चला जाताय आता, भेटूया पुढच्या काहीच्या तरी व्हिडिओत.